सिंधुदुर्ग जिल्ह्याची प्रतिमा मलिन करणाऱ्या वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा कॉपी प्रकरणात कोकण विभागीय शिक्षण मंडळानं अखेर कठोर भूमिका घेतली। या प्रकरणी 24 जणांवर कारवाईचे आदेश दिले। यामध्ये 3घांवर थेट फौजदारी दाखल करण्याचे तर उर्वरित 21 जणांवर MEPS नुसार कारवाई करण्याचे निर्देश दिले। त्यामुळे आता पुढील कारवाईकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय। या प्रकरणातील याच कारवाईचे अपडेट आम्ही तुम्हाला देणार आहोत। शिवाय यात मॅनेज करणाऱ्या महाभागांची नावही सांगणार आहोत। चला पाहूया। 10वीच्या परीक्षेत आपल्या पाल्याला अधिक गुण मिळवून देण्यासाठी परीक्षा यंत्रणेचाच गैरवापर केल्याचा धक्कादायक प्रकार वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा इथं घडला। या प्रकारामुळे वैभववाडी तालुका नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याच्या शिक्षण क्षेत्राला काळीमा फासलं गेलं। उंबर्डे माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय राठोड यांनीच हा प्रकार केल्याचं उघडकीस आलंय। या कॉपी प्रकरणी कोकण विभागीय मंडळानं अखेर कठोर भूमिका घेतली आहे। तब्बल 24 जणांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय। त्या विद्यार्थ्यांची गुणपत्रिका रद्द करण्यात आली असून इतरांवर कारवाईचे आदेश दिले। मार्च महिन्यात 10वी बोर्डाची परीक्षा झाली होती। या परीक्षेत हा प्रकार झाला होता। याची प्रथम तक्रार रत्नागिरी येथील पेपर तपासणाऱ्या शिक्षकाने केली होती। त्यानंतर संबंधितांची एप्रिल महिन्यात चौकशी झाली। त्या चौकशीनंतर हे प्रकरण थंडावलं होतं। अखेर माध्यमांमध्ये बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर या विषयाला वाचा फुटली। त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या शिक्षण समिती सभेत हा विषय चर्चेत आला। या सभेत सर्व सदस्यांनी पुन्हा चौकशीची मागणी केली। त्या मागणीनंतर त्रिसदस्यीय समितीने भुईबावडा येथील परीक्षा केंद्रावर येऊन 22 मेला पुन्हा चौकशी केली। या चौकशीत एका विद्यार्थ्याला अधिक गुण मिळावेत यासाठी परीक्षा केंद्रावरील यंत्रणेचा गैरवापर करण्यात आल्याचं निष्पन्न झालं। संबंधित विद्यार्थ्यांच्या 5 विषयांच्या उत्तरपत्रिकांमध्ये बाहेरून लिहून आणलेल्या पुरवण्या जोडण्यात आल्याचं चौकशीत आढळून आलं। या प्रकरणात एकूण 25 जणांचा सहभाग असल्याचं समोर आलं। त्यापैकी शिपाई अक्षय विलास मोरे याचा थेट सहभाग नसल्याचं स्पष्ट झाल्यानं त्यांना केवळ लेखी समज देण्यात येणार आहे। मात्र उर्वरित 24 जणांवर कारवाई निश्चित करण्यात आली आहे। या गैरप्रकारातील मुख्य सूत्रधार म्हणून संबंधित विद्यार्थ्याचे पालक संजय कणीराम राठोड आणि शिक्षक संजय कुमार खेमा आडे यांची नावं समोर आली आहेत। या दोघांसह उत्तरपत्रिकांवर उत्तरं लिहिणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात फौजदारी कारवाईचे आदेश देण्यात आले आणि या प्रकरणात 3 जणांवर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करा असे आदेश बोर्डाने दिलेले आहेत। कोकण बोर्डाने दिलेले आहेत। कोकण बोर्डाचे जे क्षीरसागर आहेत त्यांनी ही ऑर्डर दिलेले आहेत आणि असे आदेश त्यांनी माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांना दिलेले आहेत। माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी याबाबतचं पत्र काढून याचं सगळे अधिकार जे आहेत ते वैभववाडी गट शिक्षण अधिकारी प्रजापती थोरात यांना दिलेले आहेत आणि त्यांना तसं आज अधिकृत पत्राद्वारे त्यांनी कळवलेलं आहे आणि ते वैभववाडी पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भातला गुन्हा दाखल करणार आहेत। आणि हा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांच्या माध्यमातून या सर्वांचं निश्चित कुठे ही जी कॉपी पुरवली गेली ती कॉपी निश्चित कुठे पुरवली गेली, कुठे जोडली गेली, ह्या सर्व बाबी समोर येतील। दरम्यान ज्या शिक्षक हे यामध्ये दोषी आहेत अशा सर्व शिक्षकांच्या ज्या शाळांमध्ये ज्या संस्थांमध्ये ते शिक्षक कार्यरत आहेत अशा संस्थांनाही कोकण विभागाने अशांवर कारवाई करा म्हणून आदेश दिलेले आहेत। मात्र एका शिक्षकाने आपल्या मुलाला गैरप्रकाराने चांगले गुण मिळावेत यासाठी केलेले प्रयत्न जवळजवळ 24 जणांना भोगावे लागलेले आहेत। या संबंधी सिंधुदुर्ग माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांना FIR दाखल करण्याचे निर्देश देण्यात आले। तसेच या प्रकरणी परीक्षा केंद्राशी संबंधित असलेल्या केंद्र संचालक अविनाश शामराव कांबळे, उपकेंद्र संचालक नरेंद्र रामचंद्र साबळे, स्टेशनरी पर्यवेक्षक नितीन सीताराम जाधव, पर्यवेक्षक प्रफुल्ल धोंडीराम कांबळे, सुप्रसाद सहदेव पांचाळ, प्रवीण बंडोपंत पोद्दार, विशाल गोविंद पाटील, मिलिंद शामराव शेंगडे, जयवंत केशव पाटील, संदीप महिपती लाड आणि रिलीव्हर पर्यवेक्षक संजय कुमार खेमा आडे यांचा समावेश आहे। या सर्वांचे परीक्षा मानधन जप्त करण्यात आलं असून संबंधित संस्थांना MEPS नियमांनुसार कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले। त्याचबरोबर उत्तरपत्रिका तपासणी प्रक्रियेत हस्ताक्षरातील बदल दुर्लक्षित करणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्यातील परीक्षक आणि नियमकांवरही कारवाई प्रस्तावित करण्यात आली आहे। यामध्ये परीक्षक अरुण सदाशिव कांबळे, वैदेही श्रीराम बिबलकर, स्वप्नाली विलास शिंदे, प्रशांत मच्छिंद्र आंबवडे, रंजन माधव रेमणे, रमा हेमंत जोशी, सुप्रिया शरद गारडी, विनोद वामन सरदेसाई,
उमर फारूक बाबू मुजावर, सुनील रघुनाथ केसरकर यांचा समावेश आहे। या सर्वांचं मानधन जप्त करून संबंधित संस्थांना MEPS नियमानुसार कारवाई करून त्याचा अहवाल पाठवण्याचे आदेश देण्यात आले। कोकण विभागीय मंडळाने घेतलेल्या निर्णयामुळे कारवाईला वेग आलाय।